या जागेवर शंकराकडनं ब्रह्महत्या झाली। या ठिकाणी शंकराने नंदीला गुरु मानलं। इथलं दर्शन केलं म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाचं पुण्य मिळालं। याला म्हणतात कपालेश्वर। श म्हणजे कपाळ, श म्हणजे शरीर नष्ट झालं म्हणून मंदिराचं नाव कपालेश्वर। असं इथं देऊळ आहे का भारतात पुढे नंदी नाही आहे। जसं कोणत्या देवळात आहे पहिले नंदी असतो मोठींदा